प्राणी मित्रांना केलेली मदत, त्यांच्यावर दाखवलेली दया ते कधीच आयुष्यभर विसरत नाहीत असं म्हणतात. म्हणूनच घरात पाळलेला कुत्रा आणि मांजर आपल्या मालकांना तितकाच जीव लावत असतात. सध्या सोशल मीडियावरती असाच एक हृदयस्पर्शी व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एका हत्तीच्या पिल्लाला मदत केल्यानंतर त्याने क्यूट अंदाजामध्ये त्या व्यक्तीचा आभार मानल्याचं पाहायला मिळतंय. छत्तीसगडच्या रायगड जिल्ह्यातील हा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड धुमाकूळ घालतोय. या घटनेत वन विभागाचे कर्मचारी आणि स्थानिक ग्रामस्थांनी चिलकागोडा गावाजवळील चिखलाच्या खड्ड्यात पडलेल्या हत्तीच्या बाळाला वाचवलं. लालुंगा आणि घरगोडा वनक्षेत्रात फिरणारे एका मोठ्या कळपातील हे बाळ त्या भागात पाणी पिऊन आणि आंघोळ करत असताना अचानक अडकलं होतं. लहान हत्ती बाहेर पडण्यासाठी खूप धडपडत होता. त्यावेळी त्याचे वेदनादायक रडणं संपूर्ण जंगलात ऐकू येत होतं. गावकऱ्यांनी बाळाची दुर्दशा पाहिली तेव्हा त्यांनी वन अधिकाऱ्यांना या प्रकरणाची माहिती दिली. मदतीची वाट न पाहता मोठ्या हत्तीचा कळप जवळ असून देखील गावकरी धाडसाने खड्ड्याजवळ गेले आणि JCB मशीनच्या मदतीने माती बाजूला करू लागले, ज्यामुळे हत्तीच्या पिल्लाला सहजरित्या बाहेर पडता आलं. गावकरी आणि वन अधिकाऱ्यांनी JCB मशीनच्या मदतीने वाचवल्यानंतर अखेर हत्तीचे बाळ मातीच्या खड्ड्यातून बाहेर आलं. या मदतीनंतर हत्तीच्या पिल्लाने आपल्या हटके स्टाईलमध्ये त्या JCB चालकाचा आभार मानला आहे, गावकऱ्यांचा आभार मानलेला आहे. हे पिल्लू JCB मशीनजवळ गेलं आणि त्याला स्पर्श करून त्याला मिठी मारण्याचा प्रयत्न देखील करू लागलं आणि नंतर त्याच्या कळपात सामील झालं. जणू काही कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी थँक्यू म्हणायलाच हत्तीने ही कृती केली असावी. हत्तीच्या पिल्लाचा हा सुंदर व्हिडिओ अनेकांनी आपल्या मोबाईल कॅमेरामध्ये कैद केला आणि आता सध्या सोशल मीडियावरती अक्षरशः धुमाकूळ घालतोय. या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी देखील जोरदार अशा प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. काही युजर्सनी म्हटलेलं आहे, हत्तीला बाहेर काढल्यानंतर गावकऱ्यांचं कौतुक केलं पाहिजे. तर काही जणांनी प्राणीमित्रावर दया करा, ते कधीही तुम्हाला विसरणार नाहीत असं म्हटलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या SS स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.